नमस्कार मित्रांनो, मी अमर गावंडे ॲग्री पॉवरमध्ये आपलं स्वागत आहे। आजचा हा आपला व्हिडिओ जीवामृतवर आहे। याआधी सुद्धा जीवामृतवर यूट्यूबवर बरेच व्हिडिओ बनलेले आहे, तरी पण शेतकऱ्यांचे अजून प्रश्न सुटलेले नाही आहे। शेतकऱ्याला अजून पण माहीत नाही कशा प्रकारे जीवामृत बनवलेलं पाहिजे आणि शेतामध्ये कशा प्रकारे द्यावं लागतं म्हणून। तर आधी आपण जीवामृतला कोणतं साहित्य लागते हे बघून घेऊया आणि त्यानंतर जीवामृतचे फायदे आणि जीवामृत शेतामध्ये कशा प्रकारे द्यायचं आहे हे आपण बघूया। चला आणि आपण काय काय साहित्य आहे जीवामृतसाठी बघून घेऊ। तर या माझं शेत आहे आणि जीवामृत बनवण्यासाठी मी 500 लिटरची टाकीचा वापर केला आहे। इथं पाण्याची टाकी तुम्ही 200 लिटरची टाकी पण यूज करू शकता आणि 1000 लिटरची करू शकता। माझे 1 हेक्टर वावर आहे, इथं शेत आहे, त्याला 1 हेक्टरसाठी 500 लिटर जीवामृत लागतं, त्यासाठी मी 500 लिटरची टाकी घेतली आहे। आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट देशी गाईचे शेण 500 लिटर जीवामृत बनवते, त्यामुळे आपण 25 किलो शेण वापरलेलं आहे। हे थोडं कमी पण होऊ शकते, काही हरकत नाही, कमी जास्त थोडं चालते। आणि हे देशी गाईचेच गोमूत्र आहे, हे 20-25 लिटर गोमूत्र आहे। 500 लिटरसाठी 25 लिटर गोमूत्र पाहिजे। जर तुम्हाला 200 लिटर बनवायचं असेल तर तुम्ही 10 लिटर गोमूत्राचा वापर करू शकता। आणि हे 2.5 किलो बेसन आणि 2.5 किलो गूळ, तुरीचं चण्याचं बेसन आहे यामध्ये, हे आपण आता वापरणार आहोत जीवामृत बनवण्यासाठी। अजून महत्त्वाची गोष्ट, शेतामध्ये जर झाडाखाली जर तुम्ही जीवामृत बनवलं नसाल तर अशा प्रकारे गोणपाटाचा तुम्ही वापर करू शकता। हे जे आपण पोती असते आपली ते आपण बनवलेलं आहे। प्लास्टिकचा वापरू नका, कारण प्लास्टिकचा उन्हामुळे गरम होतो आणि त्यामुळे जीवाणूंना ऑक्सिजन मिळू शकत नाही आणि जीवाणू मरून पावतात। चला आपण हे पूर्ण साहित्य एकेकाने यामध्ये टाकून घेऊया। शेण टाकलेलं आहे आपण, कमी जास्त मात्रा चालते, परफेक्ट मोजूनच पाहिजे असं काही नाही। बेसन आणि गूळ दोन्ही पण यामध्ये मिक्स आहे, हे डायरेक्ट आपण टाकून द्यायचं आहे यामध्ये। सर्व साहित्य झालं की नंतर मागून पाणी टाकायचं। बघू शकता तुम्ही यामध्ये बेसन आणि गूळ शेणावर आपण टाकलेला आहे। आता गोमूत्र टाकूया आपण वरून। प्युअर गोमूत्र आहे, यामध्ये पाणी यूज केलेलं नाही कुठल्या प्रकारे। तुम्हाला 200 लिटर जर जीवामृत बनवायचं असेल तर तुम्ही फक्त 10 लिटर गोमूत्र वापरा। आणि सर्वात महत्त्वाचा आयटम राहिला, त्याच्यातनी मूठभर माती टाका। माती टाकण्याचं कारण असं की आपण कुठल्या प्रकारची विकत आणि जीवाणू यामध्ये सोडत नाही आहे, त्यामुळे शेतातली मातीमध्ये सर्व प्रकारचे जीवाणू अवेलेबल असतात। तेच माती आपण जीवामृतमध्ये टाकणार आहोत। आणि तुम्ही पण मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचे जीवाणू असलेले अवेलेबल विकत आणू नका, कारण त्यातनी जीवाणू नसते, फक्त पैशासाठी लूट करतात शेतकरी। शेतातली माती किंवा बांधावरची माती, तुम्ही जर रासायनिक शेती करत असाल तर तुम्ही बांधावरली माती घ्या। मी पूर्णपणे नैसर्गिक शेती करतो, त्यामुळे मी शेतातली माती घेणार। रासायनिक शेतीमुळं तुमच्या शेतातले पूर्णपणे जीवाणू मेलेले असतात, त्यामुळे तुम्ही पडीच जागेवरची किंवा तुमच्या बांधावरची माती घ्या। थोडं उकरा आणि खालची माती वलसर माती घ्या, मूठभर माती पुरेशी आहे। माती वलसर आहे, 500 लिटरसाठी अशी एवढी माती सफिशियंट आहे।
सर्व प्रकारचं द्रावण झाला त्याच्यामध्ये टाकून. आता फक्त पाणी राहिलेलं आहे. आज हा आपला जीवामृत बनवण्याचा दुसरा दिवस आहे. काल लाईनमध्ये त्यामुळे पाणी राहिलं यामध्ये टाकायचं. आज आपण आता मोटर चालू करू आणि यामध्ये पाणी भरून घेऊ. कर रे भाऊ मोटर चालू. बंद कर. यामध्ये आता पाणी टाकून झालेलं आपलं. आता याला बनवण्यासाठी 2 दिवस लागतील. या 2 दिवसात सकाळ संध्याकाळ तुम्ही काठीने 2दा हलवलं पाहिजे, कारण जीवाणूंना चांगल्या प्रकारे ऑक्सिजन मिळतो. पूर्ण फेस आलेलं आहे यामध्ये वरतं. या जीवामृतला बनवण्यासाठी आता 2 दिवस लागतील. कोणी कोणी 6 दिवस लागते, 7 दिवस लागते असं म्हणतात. पण तेवढ्या दिवसाची काही आवश्यकता नाही. 2 दिवसात पूर्णपणे आपलं जीवामृत बनवून रेडी होतं. फक्त थंडीतच तुम्हाला 3 ते 4 दिवस ठेवावं लागतं आणि उन्हाळा आणि पावसाळ्यात 2 दिवसांमध्ये बनवून तयार होतं. आता हे जीवामृत आपण 2 दिवसासाठी झाकून ठेवूया. 2 दिवसानंतर समोरचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला की बा स्प्रिंकलरच्या सहाय्याने कशा प्रकारे जीवामृत देता येईल. म्हणजे तुमचा मेहनत वाचेल आणि एका जागेवर तुमचं पूर्ण वावराला जीवामृत देता येईल. हे पूर्णपणे असं आपण गोनपाटाच्या सहाय्याने झाकून घेऊया. आता आपण जीवामृतचं प्रमाण जाणून घेऊया. जर जमिनीमधून आपल्याला जीवामृत द्यायचं असेल तर एका एकरासाठी 200 लिटर प्रमाण योग्य आहे. आणि जर तुम्हाला फवारणीद्वारे द्यायचं असेल तर 100 लिटर पाण्यामध्ये 10 लिटर जीवामृत चांगल्या प्रमाणे मिसळून घ्यायचं व डायरेक्ट पंपामध्ये टाकून ते फवारणी करायची पिकावर. जर तुमचं पीक एकदम लहान असेल, अशा अवस्थेतलं असेल, पाहून घ्या एकदम लहान अवस्था, याला 8च दिवस झालेले आहे. एवढं लहान असेल तर 100 लिटर पाण्याने फक्त 5 लिटर जीवामृत टाका आणि फवारणी करा. आणि चांगलं मोठं पीक जर असेल तर 100 लिटर पाण्याने 10 लिटर योग्य प्रमाण आहे. जीवामृतचे फायदे जर पाहतो म्हटलं तर अशा प्रकारे जर आपण फवारणीतून टाकला तर बुरशीनाशक आणि विषाणूनाशक सुद्धा काम करते. आणि जमिनीमधून जर फायदा जर आपण केला तर जीवामृत हे जीवाणूंचं घर आहे. आणि जीवामृत आपण जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी करतो. त्यामुळे आपण जेवढ्या वेळा जीवामृत टाकला तेवढ्या जास्तीत जास्त आपल्या जीवाणूंची संख्या वाढते. पण त्यासाठी आपल्याला रासायनिक खतांचा प्रयोग थांबावा लागते. नाही जर आपण जीवामृत जरी टाकत राहिलं आणि रासायनिक खत टाकला तर जीवामृतचा फायदा होणार नाही आणि जीवाणू मरण पावते रासायनिक खतामुळे. त्यामुळे जीवामृत जर तुम्ही टाकत असाल तर रासायनिक खत त्या शेतात टाकू नका. आणि 15 दिवसातून 1 वेळा जीवामृत देणे योग्य राहील. आणि महिन्याभरात 2 वेळा, किंवा जर तुम्ही पाणी घेण्याची व्यवस्था बरोबर नसेल तर महिन्यातून एकदा दिले तर चांगले राहील. आता यानंतरचा व्हिडिओ मी 2 दिवसानंतर टाकणार आहोत. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत की मी जीवामृत स्प्रिंकलरच्याद्वारे कसे देईल. तर मग मी हा व्हिडिओ पुढील व्हिडिओ 2 दिवसानंतर करतो. तोपर्यंत धन्यवाद. चला येतो मग म्हणजे